कीजिए। नमस्कार मैडम। नमस्ते। मी त्रिशरण एनलाइनमेंट फाउंडेशन तर्फे आलेलो आहे आणि 1 तारखेला जे कामगार दिवस आहे त्या दिवसानिमित्त तुम्हाला भेटण्यासाठी आलोय। सर्वप्रथम तुमचे स्वागत आहे। थँक्यू। मला सांगा तुमचं नाव काय मॅडम? पन्नमाला गुरुलिंग गोदरे। अच्छा, गाव कोणतं आहे? भोकर। तुम्ही कोणतं काम करता? मी इथं अटेंडन्स म्हणून आहे, सिक्युरिटी गार्ड, सुरक्षा रक्षक। मुलींचे हॉस्टेल, मुलींचं हॉस्टेल आहे भोकर, आणि कंपनीतर्फे म्हणून काम करत होतो आम्ही, प्रायव्हेट क्रिस्टल इंटिग्रेटेड प्रायव्हेट लिमिटेड सर्व्हिस मुंबई। ओके। आणि मी जवळपास इथं 6 ते 7 वर्ष झालं काम करत आहे। अच्छा। आणि मुलीची सुरक्षा करणं हे काम असते आमचं, आमची ड्युटी असते 8 तास। अच्छा। आमचे बॅचेस असतात 7 ते 3, 3 ते 11, 11 ते 7। आम्ही 3 सिक्युरिटी गार्ड आहोत। जर एखाद्यानं सुट्टी मारली तर आम्हाला 12 तास ड्युटी करावं लागते। ओके। या कामाबद्दल मत तुमचं काय? नाही, आमचं काम चांगलं आहे आणि मेन म्हणजे मुलींची सुरक्षा करणे हे खूप चांगलं काम आहे, आणि लेडीजला काम करणं हे चांगली गोष्ट आहे, आणि मुलीचं संरक्षण करणं हे तर चांगलंच आहे। आणि माझ्या मते सगळ्या बायकांनी काम केलं पाहिजे, आणि असे काम करणं तर माझ्या मते तर चांगलं आहे, सिक्युरिटी करणं, कारण स्वतःची सिक्युरिटी होते आणि मजदत होतात। आत्तापर्यंत आमच्याकडे कामासाठी असं कुणी आलेलं नाही का? तुमचं काम काय आहे, काय करता, तर त्रिशरण कंपनीतर्फे हे विचारण्यात आलेलं आहे, त्यामुळे त्यांचे खूप खूप आभार। थँक्यू सो मच। थँक्यू मॅडम। नमस्कार सर। नमस्कार। मी त्रिशरण फाउंडेशनतर्फे आलेलो आहे। हां सर। 1 तारखेला जे कामगार दिवस आहे, हो सर, त्या कामगार दिवसानिमित्त तुमची भेट घेण्यासाठी आलो। हो सर। सर्वप्रथम सर तुमचं स्वागत आहे। धन्यवाद सर। सर मला सांगा तुमचं नाव काय? माझं नाव सतपाल वसंतराव राठोड। गाव कोणतं? गाव सर तुमचं दरेगाव तांडा, हिमतनगर तालुका। वय किती आहे सर तुमचं? सर वय माझं सर 34 रनिंग आहे। तुम्ही कोणतं काम करता सर? सर मी 2015 लिपिक या पदावर कार्यरत भोकरा कार्य झालो, 6 वर्षाची सेवा झाली सर माझी। अच्छा। सर या कामाबद्दलचं तुमचं काय मत? हे काम म्हणजे सर एक हे कामाला एक जनतेची सेवा करत असताना वाहतुकीचं कामाचं आमच्या मागे एक जिम्मेदारी आहे हे समजून आम्ही दिवस व अहोरात्र उन्हात पावसात थंडीत आम्ही कंटिन्यू आमचे कर्तव्य बजावत असतो, पण कर्तव्य बजावत असताना आम्हाला जे तुटीपुंजी पगार भेटते याची शासनाने तत्काळ दखल घ्यावी व इतर महाराष्ट्र शासनाच्या कर्मचाऱ्याला जो काही पगार भेटतो त्याची तुलना करावी आणि महागाईचा आढावा घ्यावा, त्याच्यानुसार आम्हाला पगार देण्यात यावी। फक्त शासनाला आमची ही कळकळीची विनंती आहे, जेणेकरून आमची दखल घ्यावी शासनाने आणि आमच्या मूलभूत सुविधा जे आम्हाला पूर्ण देण्यात यावे, कारण की आज आम्ही 46 डिग्री सेल्सिअसमध्ये उन्हामध्ये इथं आम्ही काम करत असताना वरचे टीन तुम्ही बघत आहात, एवढं वार्म हवा येते इथं किंवा अक्षरशः आमचा ब्लड गरम होऊन आम्हाला उष्माघात व्हायची या पंख्यामुळं आम्हाला शक्यता दाट आहे। याची एक दखल घेऊन यावी, कूलर किंवा ACची व्यवस्था करावी, जेणेकरून आम्हाला काम सुरळीत करता यावे। आणि राहिलेला प्रश्नाचा मुद्दा म्हणजे जे आज आम्हाला माझा 6 वर्ष ड्युटी करून झाले, मला फक्त मला केवळ पगार 16,000 पगार आहे पूर्ण ग्रॉस पेमेंट, तर डिडक्शन होऊन माझ्या हातात येतात 11,000 येतात। त्या 11,000 मला महिन्याचं नियोजन करावं लागते, महिन्याचं नियोजन करीत असताना माझ्या मागे माझे आई वडील, माझे मिसेस, माझे 2 मुलं यांचा जीवनचरित्र तुम्हाला करावं लागते एवढ्या फक्त 11,000। 11,000 म्हणजे 4,000 रूम भाड्या जातात, किराणा जातो 4,000 झाले 8,000, 3,000 गाडीचं पेट्रोल जाते व इतर दवाखाना आहे हे आहे। मला सांगा 11,000 जेव्हा 8 दिवसात संपत असतील तर आमची बँक सेविंग काय होणार, आमचं भविष्य काय आहे याच्यामध्ये? 6 वर्षाच्या सेवा केलो मी, माझ्याकडे बँक बॅलन्स 0 रुपये आज, एवढं माझं खंत आहे। आम्ही ड्युटी करत आहो की काय करत आहो आम्हाला हेच कळत नाही, तर शासनाला म्हणजे हात जोडून नम्र विनंती आहे की येणारे आमची पिढीचं काहीतरी उज्ज्वल होण्यासाठी आम्हाला पगार वाढण्यात यावी
व आमची दक्षता घ्यावी एवढं बोलून दोन शब्द इच्छितो। कामगार दिनानिमित्त सगळ्याला हार्दिक शुभेच्छा। व काम करीत असताना 8 घंट्याच्या वरी कामगार फॅक्टरी ॲक्टनुसार कोणाला देण्यात येऊ नये। जरा काम करीत असताना अपघाती मृत्यू जर पडल्यास शासन त्याचे विमा करून 1-10 लाखाची 20 लाखाची 50 लाखाची क्लेम दाखल करून संबंधित कर्मचाऱ्याला भेटण्यात यावी एवढे बोलून। व येथे त्रिशन यन लाईनमेंट फाउंडेशन यांनी आमचे विचार मांडण्याची आम्हाला संधी दिली व त्यामुळे त्यांचे मी आभार व्यक्त करत आहोत। दोन शब्द बोलून संपवितो माझे भाषण। जय हिंद, जय महाराष्ट्र। धन्यवाद सर। थँक्यू। नमस्कार मॅडम, मी त्रिशरण एनलाइनमेंट फाउंडेशनतर्फे आलेलो आहे। जे 1 तारखेला कामगार दिवस आहे त्यानिमित्तानं तुमची भेट घेण्यासाठी आलेलो आहे। सर्वप्रथम तुम्हाला त्रिशरण एनलाइनमेंट फाउंडेशनतर्फे तुमचं स्वागत आहे। मला सांगा तुमचं नाव काय मॅडम? यमुना व्यंकटेश जाधव। गाव कोणतं आहे? भोकर। तुम्ही कोणतं काम करता? सफाई काम। किती वर्षापासून करता? 5 वर्ष। कामाबद्दलचा तुमचा अनुभव सांगा। काही नाही, आम्ही ब्रिक्स कंपनीमध्ये काम करतो। आम्ही सर्व मिळून 4 कर्मचारी आहोत आणि आता कोविड सेंटर असल्यामुळे आणि मुलींना सुट्ट्या असल्यामुळे मला एकटीला सोडलं आणि आम्ही पूर्ण हॉस्टेलची साफसफाई करतो, संडास बाथरूम वगैरे रूमासहित। अच्छा, तुमची कोणती समस्या आहे? समस्या काही नाही, माझी समस्या एवढीच आहे की जेव्हा कंपनी बदलते तेव्हा कर्मचारी पण बदलते आणि आम्हाला असं वाटते की कंपनी चेंज झालीच झाली पण कर्मचारी बदलू नये, एवढीच समस्या आहे। दुसरी? ओके ओके, ठीक आहे मॅडम। काही नाही, त्रिशरण एलायन्स कंपनीतर्फे जे सर आले त्यांनी आमची मुलाखत घेतली, त्यामुळे त्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत। ठीक आहे, धन्यवाद मॅडम। नमस्कार सर। नमस्कार। मी त्रिशरण एनलाइनमेंट फाउंडेशनतर्फे आलेलो आहे। 1 तारखेला जे कामगार दिवस आहे त्यानिमित्तानं तुमची भेट घेण्यासाठी आलो। बरोबर। सर्वप्रथम सर तुमचं स्वागत आहे। धन्यवाद। हां सर, मला सांगा तुमचं नाव काय? माझं नाव उत्तम पुंडलिकराव कदम। अच्छा। माझं वय 41 वर्ष झालेलं आहे। माझी एसटी महामंडळमध्ये 18 वर्ष सर्व्हिस झालेली आहे आणि मी सहाय्यक पदापासून ते आज कारागीर क या पदापर्यंत मी काम करत आहे। मी पूर्वी माहूर डेपोला काम केलेलं आहे 3 वर्ष, त्यानंतर आत्ता मी भोकर आगारामध्ये कार्यरत आहे। मी एसटीमध्ये सेवा करत असताना प्रवाशाची सेवा करण्याचं मला भाग्य लाभलं, त्या भाग्यातून आजपर्यंत आम्ही प्रवाशाची सेवा केली आहे। गाड्याची देखभाल करणे, गाड्या सुस्थितीत गाड्या कशी रोडवर जातील याकरता, मग दिवसपाळी असो की रात्रपाळी असो यावेळेस आम्ही काम करत आहोत। आणि आमच्याकडं शासनाचं आजपर्यंत कोणी लक्ष दिलेलं नाही। आम्हाला काम करते वेळेस निमशासकीय कर्मचारी म्हणून आम्हाला प्रशासन म्हणते आणि ज्यावेळेस असा कोविडचा काळ येतो त्यावेळेस आम्ही अत्यावश्यक सेवेमध्ये गेले असता तुम्ही अत्यावश्यक सेवेमध्ये हा म्हणून आम्हाला संबोधलं जातं, परंतु अत्यावश्यक सेवेमधल्या ज्या कर्मचाऱ्याला पगारी आहेत तेवढ्या पगारी आम्हाला नाहीत। अत्यावश्यक सेवेचा आमच्यावर शिंबाल लावून आमचं खचीकरण केलेलं आहे आणि पगार पण आम्हाला काही दिलेलं नाही। माझं शासनाला एवढंच विनंती आहे की जर तुम्ही आम्हाला अत्यावश्यक सेवेमध्ये म्हणत असाल तर शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे आम्हाला सुद्धा पगार मिळाली पाहिजे आणि अत्यावश्यक सेवेमध्ये आम्हाला टाकलं पाहिजे। दुसरी गोष्ट, आमच्या आगारामध्ये आमच्या विभागामध्ये किंवा राज्य परिवहन महामंडळामध्ये स्पेअर पार्टचा पुरवठा कमी असतो, त्यामुळे आम्हाला दुसऱ्या वाहनाचे खोलून जे वाहन आहे त्या वाहनाला तयार करावा लागतो। अत्याधुनिक टूल नसतात आमच्याजवळ। इतर बाबी भरपूर आहेत, स्वच्छता, पिण्याच्या पाण्याची सोय, विश्रांतीगृह, या गोष्टी कामगाराला आवश्यक आहेत, मूलभूत गरजा आहेत। अजून सर हा एवढा COVID-19 आजार असताना सर्व सरकारी कार्यालयामध्ये कर्मचाऱ्यांना कोविड लस देण्यात आली, परंतु आम्हाला आजपर्यंत लस देण्यात आली नाही। वयाचं बंधनामध्ये आम्ही अडकून बसलो आहोत। त्याकरता शासनाला आमची अशी विनंती आहे की प्रत्येक कर्मचाऱ्याला तात्काळ लस देण्यात यावी व आम्हाला शासनाप्रमाणे पगार देण्यात यावा आणि
कामगार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा व त्रिशरण फाउंडेशन आमची मुलाकात घेतली त्याबद्दल त्रिशरण फाउंडेशनचे आम्ही लाख लाख धन्यवाद। धन्यवाद सर। धन्यवाद। नमस्कार सर। नमस्कार। मी त्रिशरण फाउंडेशनतर्फे आलेलो आहे। एक तारखेला जे कामगार दिवस आहे त्यानिमित्ताने तुमची भेट घेण्यासाठी आलो। सर्वप्रथम तुमचं स्वागत सर। धन्यवाद। सर तुमचं नाव काय? नागोराव सदाशिवराव पन्नसवार। नागोराव। गाव कोणतं? मी मूळचा हळद्याचा। हळद्याचा। वय काय तुमचं? माझं वय 43 वर्ष। रनिंग आहे। अच्छा, तुम्ही कोणतं काम करता? मी एसटी महामंडळमध्ये मी सहाय्यक पदापासून आरटी पदापर्यंत आहे। अच्छा। माझं आता इंजिनची देखभाल, गळती आणि स्पीड कंट्रोलिंग ह्या गोष्टी करतो मी। अच्छा अच्छा, याबद्दल काय मत सर तुमचं कामाबद्दल? कामाबद्दल कसं आहे सर, खूप काम एसटीमध्ये आहेत पण त्या माध्यमातून आपल्याला जे आधुनिक यंत्र पाहिजेत, सामुग्री पाहिजे, ते सध्या नाही महामंडळाकडे आणि त्यामुळं कसं थोडं प्रॉब्लेम, पार्टचा प्रॉब्लेम येते आमच्याकडे, पार्ट नाही आमच्याकडे, जुन्या गाडी हाती राहिली। अच्छा। धन्यवाद सर। नमस्कार काका। नमस्कार। मी त्रिशरण फाउंडेशन तर्फे आलेलो आहे। ओके। एक तारखेला कामगार दिवस आहे, त्या दिवसानिमित्त तुमची भेट घेण्यासाठी आलो। तर मला सांगा तुमचं नाव काय? शंकरराव रामपवार। राहणार भोकर। भोकर। किती वर्षापासून काम करता तुम्ही? आता इथे 30 वर्ष करतो, आमचं पिढ्यानपिढी चालू आहे। आणि तुमचं काम काय? आमचं फक्त नियम काय, अंतिम संस्कार करणं, जे माणूस वारला त्याचं शेवट करणं आमचं करते। अच्छा। तर मग याबद्दलचा तुम्हाला अनुभव सांगा तुमचा। अनुभव आम्हाला हेच आहे, आम्ही पिढ्यानपिढी एकडे चाललो आहोत। आता मी स्वतः 30 वर्ष करतो, म्हणजे आजीजी केले आहेत, पंतजी केले आहेत, म्हणजे बाबी केले आहेत, मी सुद्धा हे करायला काय तर परंपरा आमची समाज आहे वसुंधरी म्हणून, म्हणून मी तर करतो, रात्री उठवतो। या कामामध्ये तुम्ही समाधानी आहात? या कामी समाधान हो, तर एवढीच आमची नाराजी आहे की भाई आमचं कुठं व्यवस्था नाही, फुकट सेवा करतो तर मला पगार नाही, मला काही नाही, आणि 30 वर्षापासून मी फुकट सेवा करतो। लोकांचा दृष्टिकोन कसा आहे तुमच्याकडे बघण्याचा? दृष्टिकोन आमकडे कोणाची नाही, येतात कमिटीचे लोक येतात, येऊन पाहतात, महाराज तुम्ही हे केलं नाही ते केलं नाही म्हणतात। अच्छा। मानधन काहीच नाही। अच्छा। मग मी काम उपयोग करतो मी। अच्छा, म्हणजे तुमचं शासनाला म्हणणं आहे की तुमच्याकडे लक्ष द्यावं गांभीर्याने? हां, तुम्ही एवढं म्हणजे शासनाकडे लक्ष द्यावं। हां, आमच्या बी पोटाचं पाहा, मानधन मग काहीतरी द्या तुम्ही, आता फोड सेवा सर चालू आहे। ठीक आहे, हा व्हिडिओ व्हायरल होणार आहे, तुमचं मत आम्ही जरूर मांडू। नमस्कार। नमस्कार। परिचय द्या तुमचा। माझं नाव सुनीता चांदूकर अंडेकर, राहणार रिठा, तालुका भोकर, जिल्हा नांदेड। तुमचं घरी किती माणसं आहेत, किती कुटुंबाची संख्या किती आहे? माझ्या कुटुंबाची संख्या 5 आहे, परंतु आम्ही काम करणारे दोघंच आहोत। दोघं आहोत का? बरं, दोघं रोज मंजुरीच करतो? दोघं पण रोज मंजुरीच करतो। बरं, ठीक आहे। तुमचं वय? माझं वय 40 वर्ष आहे। कुठला व्यवसाय करतो? माझा व्यवसाय शेतमजुरी आहे। शेतमजुरी म्हणजे नेमकं काय? इंधन खुरपण, असंच इंधन खुरपण करता। बरं, आता सध्याला काय चालू आहे? सध्याला आता हळद काढणी, ऊस निंदणे असं काम चालू आहे। बरं, ठीक आहे। आणि ते बी उन्हातानात करून आम्हाला काही पडणं, कधी लागते कधी लागणार। असं किती तास करता काम? आम्ही 5-6 तास करतो। रोज काय असते? आम्हाला 150 रुपये मिळते। 150 रुपये, 8 तास करून 150 रुपये रोज असते का? हो मॅडम। तुम्हाला जेवढे पैसे मिळतात त्यात तुम्ही घर कसं चालवता तुमचं? आता कसं बसं तरी चालवता मॅडम, आमचा खर्च काय तेवढ्यामध्ये भागना, कधी काम लागते कधी लागना, तर आता कसं बसं भागून आम्ही कसं तरी चालवतो। आणि खरं सांगायचं म्हणजे आमचा खर्च एवढ्यावर भागतच नाही, पण आम्ही काटकसरीनं कसं बसं भागून घेतो, आणि कधी वेळ पडली तर आम्हाला कधी कधी कर्ज सुद्धा काढावं लागते। अच्छा। आणि आमच्या मुलांना कर्जच काढून आम्ही शिकवलंय, आणि माझ्या मुलाचं शिक्षण
डिप्लोमा होऊन सुद्धा तो बेकार आहे आता आहेत का बेकार हां ओके आणि आमच्या आर्थिक परिस्थितीमुळे आमच्या इच्छा आकांक्षा सर्वच गुंडाळून ठेवा लागतात मॅडम अजून कामगार दिवसाबद्दल काय सांगता हाँ या कामगार दिनाबद्दल मी सांगू शकते की श्री शरण फाउंडेशन समाजसेवा या संस्थेबद्दल मी सांगू इच्छिते की या संस्थेबद्दल या संस्थेमार्फत 1 मेला कामगार दिन साजरा केला जातो तर मला हे आताच माहित झालं पण मला वाटायचं की खरंच आमच्या कामगाराचं काहीच मोल नाही आणि कुठंच काही नाही आमचं असं वाटायचं फक्त काम करायचं आणि असंच मरायचं असंच वाटत असायचं मला परंतु आज मला एवढा अभिमान वाटतो की श्री शरण फाउंडेशन या सेवाभावी संस्थेमार्फत आमचं मनोगत जाणून घेतल्याबद्दल मी त्यांची अत्यंत आभारी आहे धन्यवाद नमस्कार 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 सर नमस्कार सर मी त्रिशरण एनलाइनमेंट फाउंडेशन तर्फे आलेलो आहे जे 1 तारखेला कामगार दिवस आहे त्या निमित्ताने तुमची भेट घ्यायला आलेलो आहे धन्यवाद सर्वप्रथम तुमचं स्वागत सर धन्यवाद बोला सर सर तुमचं नाव काय माझं नाव गोविंद बालाजीराव पांढरे बर तुम्ही व्यवसाय कोणता करता सर मी 10-15 वर्षापासून वेल्डिंगचंच काम करतो बघा किती वर्षापासून 15 वर्ष बरं बर गाव कोणतं आहे सर तुमचं गाव आमचं कोटाळा आहे नायगाव तालुक्यामध्ये सर कामाबद्दल तुमचं काय मत आहे कामाबद्दल काय कामात व्यवस्थित आहे सध्याला लॉकडाऊनमुळे परेशानी आहे सध्याला चालू आहे सकाळी लवकर येऊन अभिमत दिलं भागच आहे आम्हाला बांधकामाचे वगैरे ऑर्डर होतात आमच्यापाशी प्रत्येकाचे ग्रील गेट जाळ्या पूर्ण आम्हाला देणं महत्त्वाचं आहे आणि थोडं सध्याला आहे परिस्थिती थोडी गंभीर आहे पण करणार काय कोरोनामुळे थोडं अडचणी चालूच आहेत सध्याला ओके सर आणखी काय वाटतं तुम्हाला बस एक बघा एक काम करायचं व्यवस्थित आज सकाळच्या पाहिजे आणि आम्हाला एक खुशी आहे सर की छोटीशी आमच्यापासून मुलाखत घेतल्या आणि कामगाराला महत्त्व दिल्या बरं तुमचं त्रिशरण फाउंडेशनतर्फे आमचं जे स्वागत केल्याबद्दल आभारी आहे ठीक आहे सर धन्यवाद धन्यवाद सर नमस्कार सर मी त्रिशरण फाउंडेशनतर्फे आले आहे 1 मे हा कामगार दिवस आहे त्यानिमित्त मी तुमचं मनोगत जाणून घेणार आहे तर सर्वप्रथम तुमचा परिचय देता का साहेबराव नारायण दासरवाट राहणार तालुका भोकर जिल्हा नांदेड कुठलं काम करता सर मी हमालीच काम करतो ना मॅडम ओके वय किती आहे तुमचं माझं वय मॅडम 38 किती वर्षापासून करता हे काम मॅडम मी 18 वर्षापासून करतो आता सध्या काय चालू आहे सध्या आता हळदीचं सीझन वगैरे आहे गाड्या भरणं गाड्या खाली करणं हे चालू आहे असं काय रोज पडते तुम्हाला रोज पडते मॅडम 300-400 असं तेवढ्याच घर चालवतं तुमचं हो मॅडम त्यामध्येच घर पूर्ण चालू त्रिशरण फाउंडेशन संस्थेनं माझं मनोगत जाणून घेतल्याबद्दल त्यांचं धन्यवाद धन्यवाद सर नमस्कार सर नमस्कार मी त्रिशरण फाउंडेशनतर्फे आलेली आहे तर 1 मे हा कामगार दिवस आहे त्यानिमित्त मी थोडंसं तुमचं मनोगत जाणून घेणार आहे तर सर्वप्रथम तुमचा परिचय देता का देवीदास गंगाधर करंडीकर रामाजिठा तालुका भोकर जिल्हा नांदेड तुमचं वय किती आहे सर 42 असं किती वर्षापासून काम करता आता वर्ष 20 वर्षापासून हा अच्छा ठीक आहे कुठलं काम करता सर शेती करतो मॅडम शेती करता बरं ठीक आहे त्याच्या अतिरिक्त दुसरं काय करता का दुसरं लागेल ती शेतमजुरी असं का बरं काय आहे शेतमजुरी 300 रुपये हो का काय चालू आहे सध्याला काम शेतीचे हळद वगैरे काढणे नांगरणे काही वगैरे अच्छा ठीक आहे सर तेवढ्याच्यात तुम्ही तुमचा घर चालवता का बरं ठीक आहे लेकराचे काय शिक्षण वगैरे झाले आहेत का हा झालेले आहेत बरं ठीक आहे सर 1 मे हा कामगार दिवस आहे त्याबद्दल काय सांगू शकता का कामगार दिनानिमित्त काय सांगायचं दादा काय सांगू बरं ठीक आहे आभार व्यक्त करा त्रिशरण फाउंडेशनतर्फे कामगार दिनानिमित्त आमचे मनोगत घेतल्याबद्दल धन्यवाद ओके सर नमस्कार सर नमस्कार मी त्रिशरण एनलाइनमेंट फाउंडेशनतर्फे आलो आहे 1 तारखेला जे कामगार दिवस आहे त्या कामगार दिवसानिमित्त तुमची भेट घेण्यासाठी आलो तर मला सर्वप्रथम सांगा सर तुमचं नाव काय पांडुरंग लिंगूजी वाघमारे राहणार भोकर भोकर सर तुम्ही कोणतं काम करता मी गवंडी काम करतो मिस्त्री काम किती वर्षापासून करता सर जवळपास 40 वर्षापासून अच्छा सर त्या कामाबद्दल तुमचं मत
सांगा आमच्या कामाबद्दल कष्ट भरपूर करावे लागते आम्हाला. त्याच्यामध्ये काय आमची भरती होत नाही, पोट भरत नाही आमचं बराबर हिसाबानं. तरी बी आता शेवटी आम्हाला काम करावंच लागते ते. अच्छा सर, फॅमिली मेंबर किती आहेत तुमचे? फॅमिली मेंबर आम्ही कमीत कमी 5 जण आहोत. त्याच्यामध्ये ऍडजस्टमेंट होते सर्व? आता कष्ट करावं लागते कमी जास्त, बार काही नाही करावं लागते. अच्छा सर, आणखी काय याच्याबद्दल सांगायचं का तुम्हाला? आम्हाला काय सांगायचं याच्याबद्दल, सरकारनं काहीतरी आम्हाला मदत करावं थोडीफार, जेवढी जमल तेवढी. आमच्या मिस्त्री समाजाला जे गवंडी काम करणार आहेत त्याला काही साहित्य द्यावं, काही त्याला कर्ज उपलब्ध करून द्यावं. तर आमचा समाज, मिस्त्री समाज, जे मिस्त्री कामगार काम करतात, कामगार लोक, त्याला थोडा आधार होईल. आमचं तेवढ्यावर काही भागत नाही, काम करून कष्ट करून कष्ट करून आम्हाला गुणामध्ये ताणामध्ये काम करावं लागते. आता ते ज्याचे जाणीव त्यालाच माहीत राहते आम्ही काय बोलू शकतो गव्हर्नमेंटला. तरी गव्हर्नमेंट आता मदत करायला तयार आहे, पण करावं लवकरात लवकर अशी आमची इच्छा. नमस्कार सर, मी त्रिशरण फाउंडेशनतर्फे आली आहे. तर 1 मे हा कामगार दिवस आहे, त्यानिमित्त मी तुमचं 2 मिनिट एक मनोगत जाणून घेणार आहे. तर सर्वप्रथम तुमचा परिचय द्या. माझं नाव व्यंकटी यशवंतराव रिंगणमोडे. अच्छा ठीक आहे. तुमचं वय किती आहे सर? माझं वय 24. किती वर्षापासून काम करता? 10 वर्षापासून. काय रोज असते याच्यात? हो का, बरं. मग अजून किती कुठलं काम स्वतः घेता का रोजानेच करता? कसं असते कामाची टायमिंग? टायमिंग असते आता सकाळी आम्ही 9 वाजता येतो, दुपारी लंचला, म्हणजे दुपारी जेवण 2 वाजता 3 वाजता येतो. बरं ठीक आहे. 1 मे हा कामगार दिवस आहे, त्यानिमित्त काय बोलू शकता का? कामगार दिवस कामगार दिवस आहे त्यानंतर आभार माना झालं. आज कामगार दिवस असल्यामुळे मी स्वतः काम करतो आणि या कामाचे मी आभार व्यक्त करतो. क्रिश्चन फाउंडेशन यांचे मनोगत व्यक्त करून मी आज आभार मानतो. धन्यवाद सर. का नमस्कार हो, मी त्रिशरण एलनमेंट फाउंडेशनतर्फे कामगार दिनानिमित्त तुमच्याकडे आलो आहे. आज 1 मे हा कामगार दिन आहे. आमच्या त्रिशरण एलनमेंट फाउंडेशनतर्फे कामगार दिनानिमित्त रोजगारांची मुलाखत घेण्यासाठी आम्हाला तुमच्याकडे पाठवण्यात आलेले आहे रोजगाराची मुलाखती घेण्यासाठी. काका तुमचं नाव काय? भीमराव रामजी मोरे. तुम्ही काय काम करता? आम्ही शेती वगैरे काम करता. आज काय काम करता? आज खड्डा खणायला. ठीक आहे, म्हणजे रोजगार हा रोजाने दररोज कामाला जाता. तुम्हाला रोज मजुरी किती मिळते? 250 रुपये. तुमचं तुम्हाला जे कामाचा मोबदला मिळतो 250 रुपये, त्याच्यामध्ये तुमचं घर वगैरे व्यवहार तुमचा कसा चालतो? भाग नाही. मग तुम्ही कसं करता? असंच करता, हँडल करता. हो ठीक आहे, ठीक आहे काका. तुमचा ठीक आहे काका. तुमचा वेळेतला वेळ काढून आम्हाला आमच्या त्रिशरण फाउंडेशनतर्फे आम्हाला तुम्ही तुमचा वेळ दिला याबद्दल तुमचे धन्यवाद. नमस्कार काका. नमस्कार.